नमस्कार, मी अंजली फुटाणे अय्यर मालाडच्या DAV हायस्कूलमध्ये गणित विषयाचे अध्यापन करते। आज विद्यार्थी प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आणि त्याची सिद्धता समजून घेणार आहेत। नवी मुंबई येथे जी रचना केली आहे ना शहराची ती साधारणतः अशी आहे। इथे एक वॉटर टँक आहे, तिथून एक असा रोड जातो या दिशेने। समजा 2 किलोमीटर अंतरावर इथे हॉस्पिटल आहे, साधारणतः 6 किलोमीटर अंतरावर एक मॉल आहे, त्यानंतर या वॉटर टँककडून आणखीन एक असा रस्ता जातो, साधारणतः 6 किलोमीटरवर स्कूल आहे आणि काही अंतरावर इकडे टेम्पल आहे मोठं। शाळेपासून टेम्पल किती अंतरावर आहे हे काय मला माहित नाहीये, मात्र रचना अशी आहे या शहराची की जे रस्ते बांधलेत ना, हे 2 रस्ते एकमेकांना समांतर आहेत। सगळेच रस्ते जोडले आहेत, वॉटर टँक पासून टेम्पल मॉल हे सगळं जोडल्यानंतर काय दिसतंय? त्रिकोण दिसतोय। आणि अजून मी काय सांगितलंय, हे रस्ते त्यांना पॅरलल आहेत, त्यामुळे काय होणार आहे, मला एक गुणधर्म माहिती असल्यामुळे हे जे अंतर आहे ना हे मी शोधू शकणार आहे। मी बघणार आहे की हे जर 2 हे 6 काय वाटतंय याच्यामध्ये 2च्या काहीतरी पटीमध्ये 6 आहेत ना, 3 पटीत 6 आहे। मग हीच पट मी लक्षात घेऊन इथेही ती मी पट करणार आहे। 6च्या किती पट मी करणार? 3 पट। आणि मला किती मिळणार? 18। आणि मला समजणार आहे शाळेपासून हे टेम्पल 18 किलोमीटरवर पुढे असणार आहे। इथे मी एक त्रिकोणाचा महत्त्वाचा गुणधर्म वापरून हे शोधलं। आता अशीच सिच्युएशन आणखीन एका ठिकाणी समजा आहे, तुम्ही एखाद्या शहरामध्ये गेला, चंदीगड, ती पण एक वेल प्लॅन सिटी आहे, तर तिथे एके ठिकाणी चर्च आहे असं समजलं, इथून एक असा रस्ता गेला, मॉल आहे। इथेही अशीच सिच्युएशन आहे की हे रोड जे आहेत हेही पॅरलल रोड्स आहेत। मग इथे जे आपण जो गुणधर्म वापरला त्रिकोणाचा, तोच गुणधर्म तुम्हाला इथे वापरता येईल का? आणि स्कूल ते मॉल हे अंतर शोधता येईल का? कसं शोधणार? 8च्या दुप्पट केलं तर आपल्याला स्कूल आणि मॉल मधलं अंतर भेटणार, मग 16 किलोमीटर। इथे हिने काय केलं? दुप्पट केलं। मग आपल्याला इथे काय मिळालं? हे अंतर आपण शोधलंय, तर आपण काय चेक केलं की 2/6 आणि इकडे आपण 6 आपल्याला माहिती नाहीये, मग आपण काय बघितलं हे तिप्पट आहे। मग इथे 1/3 गुणोत्तर यायला आपण काय केलं? पट केली, ज्याने तुम्ही 18 उत्तर असं काढलं ना। पण हे असं केव्हा आढळलं इकडे दोन्ही गुणोत्तरे समान? जेव्हा ती लाईन समांतर असेल। कोणती लाईन? कोणाला जोडलेली? वॉटर टँक पासून हॉस्पिटल पर्यंत जोडणारी रेषा कोणाला? हॉस्पिटल पासून मॉल पर्यंत जोडणारी रेषेला। तेव्हा काय आढळलं? दोन्ही गुणोत्तरे समान आहेत, कारण हा त्रिकोणाचा एक अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे, जो आता आपण प्रमेयाच्या रूपात बघणार आहोत, शिकणार आहोत आणि तो सिद्ध करणार आहोत। आता हा जो गुणधर्म तुम्ही शिकलात ना, त्याचं मला प्रमेयाचं एक विधान तयार करायचं। तुम्ही करू शकाल ते विधान तयार? तुम्ही वहीमध्ये ते एक विधान लिहा। या पाठात एका प्रमेयाची सिद्धता मी काही टप्प्यांमध्ये विभागली। प्रत्येक टप्प्यात मुलांना तर्कशुद्ध विचार करायला मी मदत केली। पहिल्या टप्प्यात दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सोडवून प्रमेयाचे विधान समजून घेतले। झालं सर्वांचं लिहून? हो। वाचून दाखवाल? जर आपण एखाद्या त्रिकोणाच्या बाजूस समांतर अशी रेषा काढली तर त्या त्रिकोणाच्या 2 बाजूंची गुणोत्तरे समान असतील। त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर रेषा असेल तर इतर 2 बाजूंची गुणोत्तरे समान असतात असं म्हणाली ना ती। आता या बाजूचं गुणोत्तर आणि या बाजूचं गुणोत्तर आहे का हे बरोबर? ही बाजू आणि या बाजूचं आपण गुणोत्तर घेतलंय की या एका बाजूचे जे 2 तुकडे पडलेत त्यांचं गुणोत्तर घेतलंय? तुकडे पडले। मग काय बदल होईल तुझ्या वाक्यामध्ये? ते बाजूंची लिहिले ना, त्याच्याऐवजी जी समांतर रेषा काढली त्याच्यामुळे जे 2 भाग पडले ना त्यांचे गुणोत्तर। हे विधान सर्वांना लक्षात आलंय? हा गुणधर्म, हा एक त्रिकोण आहे आणि या बाजूला एक रेषा मी समांतर काढली, आणि जेव्हा तुम्हाला CD ला BE समांतर आहे आणि तुम्हाला ही 2 गुणोत्तरे काय वाटतात, कशी असतात? सारखी, तेव्हाच आपण काय शब्द वापरतो? ही रेषा उरलेल्या 2 बाजूंना प्रमाणात विभागते। याचाच अर्थ काय होतो? त्या रेषेमध्ये पडणाऱ्या दोन्ही साईडचे गुणोत्तर आपल्याला समान आहे, रेषेमध्ये पडणाऱ्या दोन्ही भागांचे गुणोत्तर समान आहे, समान आहे हे आपल्याला कळतं। तुम्ही काय सुरुवात केली होती विधानाची? एखाद्या त्रिकोणाच्या एखाद्या बाजूला आहे ना, आता इथे अट आहे, समांतर असेल तरच तो गुणधर्म दिसणार आहे। अट आहे आणि अट असेल तर विधानाची सुरुवात होते जर पासून। जर वाचलं सर्वांनी हे विधान? थोडंसं मिळतं जुळतं आहे, तुम्ही लिहिले त्याप्रमाणे? मग अशी आपल्याला आकृती काढता येईल की नाही? हा त्रिकोण आहे PQR, त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी ती बाजू घेतली QR, L ही रेषा QR ला समांतर आहे। हा M बिंदू कसा आहे बरं? PQ वर आहे। मग काय होईल?
प्रमाणात विभागते. या विधानाचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, जर आणि तर. जर पर्यंतच्या भागाला आपण काय म्हणतो? पक्ष. तर नंतरच्या भागाला आपण काय म्हणतो? हे विधान वाचून, आकृती बघून पक्ष आणि साध्य लिहिता येईल. प्रमेयाचे विधान समजल्यावर एका आकृतीच्या सहाय्याने मुलांनी पक्ष व साध्य निश्चित केले. पक्ष मध्ये काय येईल? ट्रँगल PQR. एल ही QR ला समांतर आहे. एल पॅरलल टू QR. बरोबर. आणि अजून तिने काय सांगितलं? एम रेषेवर आहे, पण तो असा कुठेही नाहीये, तो नेमका या PQ या रेषेवरच आहे, म्हणून आपण हे चिन्हामध्ये लिहितो. आणि काय दिसतंय? एवढा भाग झाला आपला पक्ष. आता जो पुढचा भाग आहे तर, कोण सांगेल मला साध्य? PM/MQ = PN/MR. यालाच आपण म्हणतो प्रमाणात विभागणे, आणि तेच आहे आपलं साध्य. हे सिद्ध करायचं आहे आकृतीच्या साहाय्याने, आणि त्यासाठी आपल्याला एक रचना करावी लागणार आहे. त्याशिवाय मी तुम्हाला आणखीन एक कापलेले त्रिकोण देणार आहे, तुम्ही सुद्धा स्वतः ती रचना करायची आहे. त्रिकोण PQR, आणि याच्यावर जी रेषा मी काढून दिली आहे ती पण समांतर आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे? त्यासाठी बिंदू M आणि R जोडायचे. रेखा MR काढला, त्याचप्रमाणे हेही दोन बिंदू जोडायचे QN. रचना समजली? तुम्ही सर्वांनी ती करायची आहे. काढले सर्वांनी? आता आपण हेच का काढले ते बघायचंय. तीन गोष्टी बघा. हे पहिलं गुणोत्तर PM/MQ, दुसरं गुणोत्तर आहे आणि तिसरी गोष्ट काय आहे? हे गुणोत्तर आणि आपल्याला काय दाखवायचे? ती समान दाखवायचे आहेत. PM आणि MQ हे कोणत्या तरी दोन त्रिकोणांच्या त्या बाजू आहेत. बघा बरं, PM ही कुठल्या त्रिकोणाची बाजू येते? तुमच्या आकृतीत सुद्धा बघू शकता. आणि QM पण आता आपल्याला असे दोन त्रिकोण निवडायचे आहेत ज्यांचा पाया ज्या त्रिकोणावर रंगवते जो भाग, तो तुमच्याकडे स्केच पेन आहेत ना, त्यांनी तो भाग रंगवा. या सिद्धतेसाठी मी मुलांना कागदी त्रिकोण दिले. या त्रिकोणावर प्रमेयासाठी आवश्यक असणारी आकृती होती. मुलांनी या आकृतीवर रचना केली. या आकृतीवर वेगवेगळ्या पद्धतीने घड्या घातल्या, त्यांचे काही विशिष्ट भाग रंगवले. यामुळे त्रिकोणांच्या विशिष्ट जोडीवर लक्ष केंद्रित करणे सोपे गेले. हा भाग आणि हा वरचा त्रिकोण PMN आहे ना, हेच आपल्याला आता बघायचे. मग त्यासाठी तुम्ही काय करा, कसा फोल्ड घातला या कागदी त्रिकोणाला, म्हणजे आपल्याला फक्त हेच दोन त्रिकोण लक्ष केंद्रित करता येईल. QN या रेषेवर जर घडी घातली तर ती व्यवस्थित ते दोन त्रिकोण दिसतील. आता काय वाटतं तुम्हाला या दोन त्रिकोणांमध्ये? पाया एका रेषे आहे आणि एकाच शिरोबिंदूतून दोन्ही त्रिकोण म्हणजे दोन्ही त्रिकोण एकाच कॉमन शिरोबिंदू आहेत. कोणता कॉमन आहे शिरोबिंदू? N. मग अशा वेळेस काय असतं? त्यांच्या उंचीबद्दल तुम्ही काय सांगू शकता? उंची समान असते. मग उंची समान आहे, मग क्षेत्रफळांची गुणोत्तरे कशी असतील? दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर त्यांच्या पायांच्या गुणोत्तरा एवढे असते. मग आता मला पुढचा भाग सांगायचा आहे. मग याच्या बरोबर काय असेल? PM/QM. याचं कारण कळलं सर्वांना? असं का लिहिलं? काय कारण सांगता येईल पुढे? त्यांची उंची समान आहे. आपल्याला आता एक विधान मिळाले बघा, आता दुसरी मिळवायची. त्यासाठी आता तुम्हाला तुमच्या हातातल्या कागदी त्रिकोणांना असा फोल्ड करायचा आहे की तुम्हाला हे गुणोत्तर मिळेल. स्केच पेनने तो भाग रंगवा आणि मग फोल्ड करा, म्हणजे तुम्हाला समजेल. पूर्वज्ञान आणि तर्काचा वापर करून त्रिकोणांच्या पहिल्या जोडीबाबत निष्कर्ष कसा काढायचा हे प्रश्नोत्तरातून मी स्पष्ट केले. मग उरलेल्या दोन जोड्यांबाबत मुलांनीच आपसात चर्चा करून निष्कर्ष काढले. सर्वांनी दुसरं गुणोत्तर लिहिलेलं बरोबर आहे. मला आता फक्त हे फळ्यावर मांडायचे, पुढे जायचंय. मला सांगायचंय, मला फक्त वाचून. कोण सांगेल? ट्रँगल PMN/ट्रँगल एरिया ट्रँगल MNR = PN/NR. समान उंचीचे त्रिकोण. आता आपल्याला पुढे जायचंय. तिसरी स्टेप आपल्याला आणायची. दोन गुणोत्तरे कशी दाखवायची आहेत? समान. मग त्यासाठी आता आपल्या आकृतीकडे पुन्हा बघायचं आणि विचार करायचा की कसा फोल्ड करावा जेणेकरून आता मला ही दोन गुणोत्तरे समान दाखवता येतील. NMQN. बरोबर आहे. असा फोल्ड का केला? कोणते दोन?
NMR. MQN आणि MNR हे 2 त्रिकोण बघायचं. शाबास. ही आकृती फिरवा जरा आता. ही बाजू खाली घ्या. असं मी का केलं असेल? दोन्ही ट्रायंगलचे बेस कॉमन आहेत. कॉमन आहे. अजून काय दिसतंय बरं? त्यांची उंची समान आहे. का उंची समान आहे? कारण ते पॅरलल रेषेत आहे. त्या 2 त्रिकोणांच्या क्षेत्रफळांच्या बद्दल काय म्हणता येईल? तर तुम्ही त्याचं विधान लिहिलेलं आहे. कोण सांगेल मला? एरिया ट्रायंगल QMN हां इज इक्वल टू एरिया ट्रायंगल MNR. ह्या दोन्ही त्रिकोणांचा पाया समान आहे, उंची पण समान आहे. आता तुम्ही तिन्ही विधानं नीट बघा. क्रमांक 1, 2 आणि 3 आणि यावरून तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल ते तुम्ही मला वहीमध्ये लिहून द्या. भागी एकच येणार फक्त के इज इक्वल टू पी अपॉन एम के इज इक्वल टू पी एन अपॉन एन आर.